सगळं म्हणून तू बूम झाडा वर्ग नाही. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साऊथ ते हे जे चक्रीवादळ आलं होतं, या चक्रीवादळाच्या संदर्भात पुरकर नुकसान काय झालेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांकडनं घेतली आहे. विशेषतः जवळजवळ 5000 घरांची पडझड झाल्याचं आतापर्यंत त्यांच्याकडे जो काही रिपोर्ट आलाय तो आलाय. 1200 गावांमध्ये लाईन बंद होती, आता जवळजवळ अजूनही 100 जास्त गावांमध्ये लाईन रिस्टोर व्हायची आहे. मोठ्या प्रमाणात एसटी पोल्स जे आहेत ते पडले आहेत, ते रिस्टोर करण्याचं काम अजून बाकी आहे. जवळजवळ 2500 हेक्टरमध्ये पिकांचं नुकसान झालं आहे, विशेषतः फळपिकांचं, आंबा असेल किंवा इतर फळपिकं असतील याचं एक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ मोठ्या प्रमाणात 101 बोटींचं नुकसान, हे जे आमचे कोळी बांधव आहेत त्यांच्या बोटींचं नुकसान हे देखील मोठ्या प्रमाणात झालं आहे. जवळपास 100 शाळांवरचं छत जे आहे ते डॅमेज झालेलं आहे. जे हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आहे याच्यामध्ये जवळजवळ 10-12 आमच्या हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरच्या म्हणजे PHC असतील किंवा सबसेंटर्स असतील याच्यामध्ये त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि एकूणच अशा प्रकारचं एक मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अजूनही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की पंचनामे करून आम्ही त्याला अंतिम जे काही आहे ते देतो आहे. मी दुसरं त्यांना हे देखील विचारलं की जो काही निसर्ग चक्रीवादळ आलं होतं त्या संदर्भातलं किती आत्तापर्यंत त्यांनी काय कारवाई झाली. त्यांनी सांगितलं की आम्ही 150 रुपयाचं वाटप हे निसर्ग चक्रीवादळाचं केलं, सरकारने दिलेले पैसे आम्ही वाटले आहेत. आता एकूणच खरं म्हणजे निसर्ग चक्रीवादळाचं जो काही इम्पॅक्ट होता इतका प्रचंड होता आणि खूप मोठ्या घोषणा त्यावेळी झाल्या होत्या, परंतु आता रत्नागिरीसारख्या एवढ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये केवळ 150 रुपये जर त्यावेळेस आले असतील तर मला असं वाटतं की कुठेतरी त्यावेळेस ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांमध्ये केवळ पोकळ अशा प्रकारच्या घोषणा आहेत. खरं तर आपण सगळ्यांनी नेहमीच बघितलं आहे की कोकणाने शिवसेनेला भरपूर दिलेलं आहे, पण आता निसर्गवादळ असो की ताऊकते असो ज्यावेळेस देण्याची वेळ आहे त्यावेळी कुठेतरी हात अकडता घेतला होतो. मग कधी केंद्राकडे बोट दाखवायचं, कधी अजून तिसरीकडे बोट दाखवायचं. मला असं वाटतं की इकडे 500-600 रुपये एकेका मतदारसंघात घेऊन चालले आहेत आणि त्याचवेळी मात्र आमच्या चक्रीवादळाने ग्रसित असलेल्या जिल्ह्यांना 150-200 रुपये देण्याकरता देखील इतके वाहने सांगितले जातात हे काही योग्य नाही आहे. आमची अपेक्षा आहे की सरकारने योग्य प्रकारे या ठिकाणी मदत ही केली पाहिजे. आज कोविडच्या संदर्भात देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. विशेषतः रत्नागिरीचा डेथ रेट जो आहे, केस फॅटलिटी रेट, हा अतिशय जास्त आहे. कदाचित तो महाराष्ट्रात सर्वात जास्त असेल आणि त्याच्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज आमचे आमदार प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील आणि विधान परिषदेचे आमदार असतील यांनी आपल्या निधीतनं मोठ्या प्रमाणात व्यवस्था या ठिकाणी उभ्या करण्याचा संकल्प केला आणि 6 कोविड सेंटर ऑक्सिजनेटेड हे सुरू केले आहेत आणि 100 कॉन्सन्ट्रेटरचे ऑक्सिजन बँक ही आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केली आहे की ज्याच्यामध्ये 10 लिटरचे ऑक्सिजनेटर्स आहेत की जे मोठ्या प्रमाणात लोकांना कामी येऊ शकतात. त्यामुळे एकूणच आमचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, ते प्रयत्न करत आहेत की सरकारला जिथे जिथे मदत करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आता राणेसाहेबांनी देखील मोठ्या प्रमाणात डॉक्टर्सची किंवा पॅरामेडिकल स्टाफची व्यवस्था या ठिकाणी करून दिलेली आहे. इतरही आमचे सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत हे देखील त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि या कोविडच्या ह्याच्यात जे काही प्रशासनाला मदत करता येईल तो करण्याचा आमचा प्रयत्न. लोकांचं घर असेल, गोठा असेल, या संदर्भात आपण त्यांना ते मला असं वाटतं की तातडीची मदत द्यायला सरकारने सुरू केलंच पाहिजे, कारण त्याला काही फार लागत नाही आणि सरकारकडे नेहमी SDRF चे पैसे असतात. केंद्र सरकार दर वर्षाच्या सुरुवातीला NDRFमधून SDRFमध्ये पैसे देतो, त्यामुळे राज्य सरकारला ते वर्षभर वापरता येतात, ते संपले की पुन्हा मागता येतात. एवढंच नाही तर आता महाराष्ट्राची ही परिस्थिती निश्चितच आहे की अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये अत्यंत वेगानं महाराष्ट्र सरकार मदत करू शकते. मला असं वाटतं की कुठली वाट न पाहता प्राथमिक मदत तरी तात्काळ देण्यात आली. मुख्यमंत्री चांगली गोष्ट आहे की मुख्यमंत्री येतात, कारण मुख्यमंत्री आले की प्रशासन देखील थोडंसं त्या ठिकाणी गतिमान होतं. अपेक्षा एवढीच आहे की या दौऱ्याचं काहीतरी फलित असावं, कारण मागच्या वेळेस मुख्यमंत्री मोदी रायगडला गेले होते परंतु त्यानंतर केलेल्या घोषणा ज्या आहेत त्या घोषणा मात्र अंमलात आलेल्या दिसत नाही. आणि विशेषतः आता कोकणाची परिस्थिती तर सगळ्यांना माहिती आहे. आता जर या ठिकाणी समजा मागच्या
जे काही चक्रीवादळ होतं त्याच्यामुळे वाड्याच्या वाड्या उंबळून पडल्या होत्या आणि मग त्याला जर हेक्टरी मदत दिली तर मग 500 रुपये झाड, 300 रुपये झाड अशा मदतीने येऊ शकत. आताही मोठ्या प्रमाणात आंब्याचं नुकसान झालेलं आहे. झाडं जरी पडली नसली तरी सगळं जे जो काढायचा बाकी होता आंबा हा सगळा गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कधीकधी विशेष निकष लावावे लागतात, ते लावले गेले पाहिजे तर लोकांना मदत मिळाली पाहिजे. असं 100% नुकसान भरपाई सरकार देऊ शकत नाही आम्हालाही मान्य आहे, पण किमान त्या व्यक्तीला पुढचं वर्ष हे काढता येईल आणि पुन्हा उभं राहता येईल एवढी तरी नुकसान भरपाई सरकारने द्यावी. खरं म्हणजे मला देखील आश्चर्य वाटत आहे, म्हणजे आता हे काही मी स्वतः त्याचं क्रेडिट बिडिट घेण्याची आवश्यकता नाही आहे, पण आमचा दौरा घोषित झाल्यानंतरच थोडी हालचाल या ठिकाणी सुरू झाली. अर्थात त्यांच्या मनात आधीपासून असेल असं काही मी कुणावर म्हणजे बाबा याचं क्रेडिटही घ्यायचं कारण नाही, पण अशा परिस्थितीमध्ये आपण जर लोकांच्या पाठीशी उभं राहिलो नाही तर आणि आम्ही विरोधी पक्षनेते आहोत, आम्ही आलो तरी प्रशासन थोडंसं सजग होतं, पण सरकार जर आलं तर प्रशासन अधिक सजग होतं. मला असं वाटतं की या संदर्भात म्हणजे कोकणावर अन्यथा राजकारणाकरता जेवढं प्रेम दाखवलं जातं तेवढंच अशा प्रकारच्या नुकसानीच्या काळात देखील दाखवलं गेलं. सर